नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। तर आता इथे तुम्ही बघू शकता, मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, कॉटनचा कपडा आहे आणि याचं माप मी तुम्हाला स्क्रीनवर पण देत आहे। तर 7.9 इंच माप आहे। तर तुम्ही बघा, व्यवस्थित दाखवत आहे मी जवळून पण। 7.9 इंच आणि रेक्टँगल आहे हा, आणि वरचं माप आहे 11.8 इंच। तर असे दोन पीस कट करून घेतलेले आहे। एक मेन पीस आहे वरचा आणि आतलं अस्तरसाठी वापरणार आहे, आणि कॅनव्हास पण सेम त्याच मापचा कट करून घेतलेला आहे। हा जो आपण ब्लाऊजला लावतो तोच कॅनव्हास पेपर आहे, म्हणजे ब्लाऊजचे गळे वगैरे बनवताना जो वापरतो तोच हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे। तो एका बाजूने प्रेस केल्यानंतर चिकटतो। तर आता आपण हा पण इस्त्री फिरवून घेणार आहोत त्याच्यावर, म्हणजे जेणेकरून तो या कापडाला व्यवस्थित चिकटेल। व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता। आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा, आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आपल्या वर्षा फॅशन तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी। या अगोदर पण मी आपल्या चॅनलवर खूप व्हिडिओ अपलोड केलेले आहे, ते पण तुम्ही नसेल बघितले तर ते पण नक्की बघा, यूट्यूबला सर्च करा वर्षा फॅशन म्हणून। तर बघा, आता मी अस्तर ठेवून घेतलेला आहे यावरती। तर ते बघा तुम्ही कसं ठेवून घेतलेलं आहे, आणि जिथे आपण पेनाने मार्किंग केली तिथपासून आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे, आणि जेवढा भाग ओपन आहे तिथे आपल्याला ओपनच ठेवायचं आहे, आणि फक्त मार्किंग केली तिथेच आपण स्टिचिंग करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही। तर मी कडेला स्टिचिंग करून घेतलेलं आहे। ओके, आता अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे मध्यभागी, आणि त्यानंतर वरतून आपल्याला 2 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने। ओके, आणि त्यानंतर आपल्याला इथे राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे। खूप सुंदर अशी आपली ही मोबाईल पाऊच बनवून तयार होते, आणि विदाऊट झिपर आहे, म्हणजे कुठलीही ते आपण चैन वगैरे काही वापरलेली नाहीये, आणि शिवायला पण खूप सोपे आहे।
आता इथे मी वेलक्रू घेतलेलं आहे. हे टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते 5 ते 10 रुपयाला. तर तुम्ही याऐवजी इथे टच बटन वापरायचे असतील तर तेही वापरू शकता. पण माझ्याकडे सध्या हे अवेलेबल होतं त्यामुळे मी वेलक्रू वापरत आहे. आणि एकदम मध्यभागी बरोबर सेंटरला आपल्याला ते लावून घ्यायचे आहेत दोन्ही पण बाजूला, म्हणजे वरच्या पण आणि आतील पण, दोन्ही पण साईडला आपण हे वेलक्रू व्यवस्थित लावून घेत आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर अशा पद्धतीने कडेकडेला व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायची आहे आणि एकदम पक्की टीप मारून घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने मी दुसरं पण राहिलेलं वेलक्रू बसून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. अशाच पद्धतीने हा पण. तर बघा अशा पद्धतीने फायनली दोन्ही पण वेलक्रू लावून झालेले आहे. तर तुम्ही शिलाई पण बघू शकता. तर बघा मग अशा पद्धतीने आतील बाजूला पण आपली व्यवस्थित स्टिचिंग आलेली आहे आणि आपण एकदम सुंदर असं आपले मोबाईल पाऊच म्हणा किंवा वॉलेट बनवून तयार झालेला आहे आणि खूप सुंदर आहे. यामध्ये मी तुम्हाला पुढे मोबाईल पण ठेवून दाखवत आहे आणि एकदम शिवायला एकदम सोपा आहे, काही अवघड नाही. ज्यांना शिलाई काम येत नाही ते पण हा व्हिडिओ बघून नक्की असं हे पाऊच किंवा पर्स, लेडीज पर्स तुम्ही असं मोबाईल पाऊच बनवू शकता. एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला ही कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर तुम्ही पण. तर बघा मग तुम्हाला यामध्ये मी मोबाईल पण ठेवून दाखवत आहे. तर हा पण यामध्ये इझिली जातो, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला मोबाईल पाऊच, क्लच किंवा वॉलेट बनवून तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.